सर्वांना नमस्कार. आज मी श्री शंकराचार्य आद्य शंकराचार्य यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुस्तकाचे वाचन करणार आहे. याचे मूळ लेखक आहेत के.बी. रामकृष्ण राव आणि याचे अनुवादक आहेत S.R. रामास्वामी. पुस्तक वाचनाला सुरुवात करतीये. श्री शंकराचार्य. अमला कमलाधिवासिनी मानसो वैमल्यनाशिनी मनोज्ञे सुंदर गात्री सुशीले तव चरणांभोरुहं नमामि सदा. हे सरस्वती देवी, शुद्धतेच्या कमलात तुझा सदैव वास असतो. तुझ्यामुळे मन शुद्ध होते. तुला फक्त अंतर्मनानेच जाणता येते. तू सुंदर असून सुशील आहेस. तुझ्या चरणारविंदांना माझा सतत प्रणाम असो. सरस्वती देवीचे हे स्तोत्र आपल्या देशात सर्वश्रुत आहे. श्रीमद आद्य शंकराचार्य हे त्याचे रचनाकार होत. कोणत्याही निश्चित रीतीने जरी त्याचे वर्णन करता येत नसले तरी त्याचा महिमा अगाध आहे. ईश्वरासंबंधी वेदांमध्ये केलेले हे विधान साधुसंतांना, ऋषीमुनींना आणि द्रष्ट्या तत्त्ववेत्यांनाही लागू आहे. या सर्व विभूतींचे आपल्या राष्ट्राच्या संस्कृती विकासात महत्त्वाचे योगदान आहे. त्यांना भारताच्या इतिहासाची पाने, दिनांक, स्थल, जन्मवृत्त, आयुष्यातील लौकिक घटना इत्यादी भौतिक व बिनमहत्त्वाच्या माहितीने भरावयाची नव्हती. आपल्या संस्कृतीचे हे एक वैशिष्ट्य समजावे लागेल. त्याचा प्रभाव अजूनही विद्यमान आहे. त्या महापुरुषांच्या आध्यात्मिक, बौद्धिक आणि सर्जनात्मक शक्ती त्यांच्या निरनिराळ्या कामांमध्ये प्रतिबिंबित झाल्या आहेत. त्यांच्या कर्तृत्वावरून ही माणसे ईश्वर सदृश्यच आहेत असेच वाटते. त्यांच्यात काहीतरी दिव्य शक्ती असली पाहिजे असेही जाणवू लागते. त्यांचे कर्तृत्व आपल्या आवाक्या बाहेरचे असल्यामुळे ही माणसे म्हणजे जणू चमत्कारच आहे असे वाटते. परंतु ही असामान्य माणसे चमत्काराच्याही पलीकडची आहेत. त्यांच्या जीवनाकडे दृष्टिक्षेप टाकला तरी तो जीवनक्रम किती आश्चर्यकारक आणि रोचक आहे हे लक्षात येते. या महापुरुषांची ही आगळी चरित्रे म्हणजे आपल्या संस्कृतीचा गाभाच होय. श्रीमद आद्य शंकराचार्य हे अशा थोर विभूतीपैकी एक होत. जेव्हा जेव्हा भारतामध्ये धार्मिक, नैतिक, तात्विक आणि राजकीय अराजक निर्माण होत गेले तेव्हा तेव्हा आपल्या देशाला नेहमीच निरनिराळ्या दैदिप्यमान कर्तृत्वशाली पुरुषांची देणगी मिळाली आहे. भारतीय संस्कृतीचा इतिहास म्हणजे अशा कर्तृत्ववान पुरुषांचा अखंड प्रवाह आहे. श्रीमद आद्य शंकराचार्यांचा भारतभूवरील अवतारही या भूमीची आध्यात्मिक निकड भागविण्यासाठी आणि जनजीवनातील सर्व प्रकारची दुःखे दूर करण्यासाठीच झाला आहे. ख्रिस्ताब्द 788 ते 820 हा त्यांचा कर्तृत्वकाल होता असे विद्वानांचे म्हणणे आहे. ईश्वरी कृपा. शंकराचार्यांचा जन्म म्हणजे ईश्वराने त्यांच्या आईवडिलांवर केलेला कृपाप्रसादच होय. केरळमध्ये कालडी नावाचे एक सुंदर खेडे आहे. आजही पूर्णा नदीच्या काठावर हे सुंदर खेडे विद्यमान आहे. या खेड्यात शिवगुरू आणि आर्यांबा नावाचे एक जोडपे राहत असे. ते एक कर्मठ नम्रुद्री ब्राह्मण कुटुंब होते. ते जरी सधन कुटुंब होते तरी त्यांचा जीवनक्रम अत्यंत साधा होता. पतिपत्नी दोघेही ईश्वरभक्तिपरायण होते. विवाह होऊन अनेक वर्षे लोटली तरी त्यांना संतती नव्हती. तीच एक चिंता त्यांना होती. त्यांनी त्यासाठी अनेक नवस केले. ईश्वराला साकडे घातले. काही मित्रांनी सुचविल्यावरून अखेरीस ते त्रिचूरच्या वृषाचलेश्वराकडे प्रार्थना करण्यास गेले. तेथे त्यांनी मनोभावे भक्ती करण्यात अनेक दिवस घालविले. त्याचा परिणाम म्हणजे एके दिवशी प्रत्यक्ष वृषाचलेश्वर त्यांच्या स्वप्नात आले. तो अनुभव फारच विलक्षण होता. परमेश्वराने त्यांना एकच प्रश्न विचारला. तो म्हणाला, मी तुमच्या भक्तीने खरोखरीच प्रसन्न झालो आहे. तुमची इच्छा अवश्य पूर्ण होईल. परंतु तुम्हाला सर्व जगाचा उद्धार करणारा पण अल्पायुषी असा एकुलता एक मुलगा हवा की दीर्घायुषी असलेले सामान्य बुद्धीचे अनेक पुत्र हवेत? सहजासहजी प्रसन्न न होणाऱ्या ईश्वराने विचारलेला हा प्रश्न सोपा नव्हता. त्या जोडप्याची ईश्वरावरच अनन्यसाधारण श्रद्धा होती.
त्यांनी सर्व गोष्टी ईश्वरावरच सोपविल्या. त्यावर ईश्वर त्यांना म्हणाला, तुमचा पुत्र हा शिवाचा अंश म्हणून जन्माला येईल आणि जगद्गुरू म्हणून त्याला जगात मान्यता मिळेल. असे म्हणून ईश्वर अंतर्धान पावला. शिवगुरू आणि त्याची पत्नी आर्यांबा यांना अतिशय आनंद झाला. अजून बरेच दिवस त्यांनी तेथेच ईश्वर भक्तीत व्यतीत केले आणि नंतर ते घरी परतले. सुयोग्य वेळी आर्यांबेला परमेश्वरी कृपेने पुत्ररत्नाचा लाभ झाला. त्याचे नाव शंकर असे ठेवण्यात आले. सौर कालनिर्णयानुसार तो पवित्र दिवस म्हणजे वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाची पंचमी हा होय. त्या दिवशी सर्व भक्तगण शंकर जयंती साजरी करतात. शंकर ईश्वरी अवतारच असल्यामुळे कोणत्याही विद्येत त्याची असामान्य बुद्धिमत्ता दिसून येत असे. वयाच्या 8व्या वर्षीच त्याला 4ही वेद अर्थासहित मुखोद्गत झाले. 12व्या वर्षी ज्ञानाच्या प्रत्येक शाखेत त्याला उत्तम गती प्राप्त झाली. केवळ 16व्या वर्षी वेदांतावर त्याने भाष्ये लिहिली. ती आजही त्याच्या असामान्य कर्तृत्वाची निदर्शक आहेत. त्यांची बुद्धिमत्ता जितकी तीव्र होती तितकेच त्यांचे हृदय विशाल होते. अल्पवयातच प्राकृत, मागधी आणि संस्कृत भाषा बालशंकराने आत्मसात केली. वयाच्या 2ऱ्या वर्षीच या भाषांमधून तो लेखन वाचन करू शके. वयाच्या 3ऱ्या वर्षापासून महाकाव्ये आणि पौराणिक कथा यांचा अर्थ तो विशद करू लागला. सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून या सर्व कथा अतिशयोक्तीपूर्ण वाटणे साहजिकच आहे. परंतु काही अपवादभूत बालकांमध्ये अशी असामान्य दैवी बुद्धिमत्ता असू शकते, ही गोष्ट आज आधुनिक मानसशास्त्रालाही मान्य आहे. गुरुकुल. वयाच्या 5व्या वर्षी श्री शंकराचा उपनयन संस्कार पार पडला. याच वेळी त्यांचे वडील शिवगुरू यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पालनपोषणाची आणि शिक्षणाची सर्व जबाबदारी मातोश्रींवर येऊन पडली. पूर्णा नदीच्या काठावर असलेल्या गुरुकुलात शंकरला पाठविण्यात आले. वेदांच्या अनेक शाखोपशाखांचे तसेच इतर विषयांचेही अध्ययन सुरू झाले. त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे सर्व गुरुकुलाचेच नाव उज्ज्वल झाले. गुरुकुलात घडलेल्या एका प्रसंगावरून त्यांना गरिबांबद्दल तसेच दुःखितांबद्दल किती अनुकंपा होती हे दिसून येते. तो प्रसंग असा. गुरुकुलातील विद्यार्थ्यांनी आपले भोजन भिक्षा मागून प्राप्त करावे अशी प्राचीन प्रथा होती. त्यानुसार शंकर भिक्षा मागण्यासाठी बाहेर पडले. एका घराच्या दरवाजापाशी जाऊन त्यांनी माई भिक्षा वाढा अशी विनंती केली. त्यांनी पुन्हा पुन्हा विनंतीचा पुनरुच्चार केला, तरीही त्यांना काहीच प्रतिसाद मिळाला नाही. शेवटही थोड्या वेळाने एक स्त्री अत्यंत दुःखी अंतकरणाने बाहेर आली. भिक्षा वाढण्यासाठी तिच्या घरी काहीही नव्हते, म्हणून ती अत्यंत व्यथित होती. तिच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. शंकराला सर्व परिस्थितीची कल्पना आली. माई, तुम्ही काहीही दिले तरी मी संतुष्ट राहीन व नंतर तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. शंकर त्या स्त्रीला म्हणाले, परंतु जवळ काहीच नसताना द्यावयाचे तरी काय? शेवटी परसात काही फळे आहेत याची तिलाही आठवण झाली. त्यातलीच काही फळे आणून तिने शंकरांना दिली. शंकरांनी श्रीदेवीची, लक्ष्मीदेवीची प्रार्थना केली आणि त्या गरीब परंतु सत्शील श्रीवर कृपा करण्याची तिला विनंती केली. तत्काळ त्या स्त्रीच्या अंगणात सुवर्णाच्या फळांचा सडा पडला आणि अशा रीतीने शंकराच्या प्रार्थनेमुळे त्या स्त्रीचे भाग्य भरभराटीला आले. गुरुकुलात शंकर 8 वर्षे राहिले. त्या अवधीत त्यांनी सर्वच शास्त्रांचा इतका सखोल अभ्यास केला की ती सर्व शास्त्रे त्यांना मुखोद्गत झाली. इतर शास्त्रांपेक्षा शंकरांना वेदांतामध्ये विशेष रुची होती. वेदांत हा वेदांचा उत्तरार्ध असून सर्व पारमार्थिक सत्याचे मर्म त्यात साठविले आहे. सर्व शास्त्रांचे सार म्हणजेच वेदांत होय. ज्यामुळे सर्व विषयांचे ज्ञान होते असा विषय म्हणजे वेदांत, असे विद्वानांचे म्हणणे आहे. अल्पवयातच शंकरांना या ध्येयाने झपाटले. यावरूनच त्यांच्या उत्तुंग प्रज्ञेची आणि व्यक्तिमत्वाची आपणास कल्पना येते. मातोश्रीसाठी त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या थोरवीचे दर्शन त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंगांवरून होते. गुरुकुलातील विद्याभ्यास संपवून शंकर घरी परतल्यावर त्यांचा वेळ आपल्या परमपूज्य मातोश्रीची सेवा करण्यात आणि विद्यार्थ्यांना शिकविण्यात जात असे.
कालांतराने मातोश्री आर्यांबा आजारी पडली. तरीही आपले रोजचे स्नान पूर्णा नदीवरच व्हावे असा तिचा आग्रह होता. जरी पूर्णा नदी घराच्या जवळच होती तरी उन्हाळ्यामुळे ती खूपच आटली होती आणि पाण्याचा बारीक प्रवाह गावापासून फार दूर असा वाहत होता. आर्यांबेला वाळू तुडून फार मोठे अंतर कापीत पाण्यापर्यंत पोहोचावे लागे. एके दिवशी स्नान आटोपून घरी परत येत असताना तप्त वाळू, वरून उन्हाचा तडाखा आणि आजारपणामुळे अशक्त झालेले शरीर यामुळे ताण सहन न होऊन ती खाली कोसळली. जेव्हा शंकरांना ही बातमी समजली तेव्हा ते धावतच घटनास्थळी पोहोचले. आई थोडी शुद्धीवर येताच त्यांनी तिला घरी आणले. इतके होऊनही आर्यांबेनी आपल्या कार्यक्रमात बदल करण्याचे अजिबात नाकारले. आता दुसऱ्या दिवशीही आई इतक्या दूर नदीवर स्नानास जाणार हे लक्षात येताच शंकराने हात जोडून पूर्णादेवीची प्रार्थना सुरू केली आणि तिला विनंती केली की आईचे नित्यकर्म पूर्ण करण्यासाठी तिने तुडुंब भरून खळखळून वाहावे, म्हणजे त्यांच्या घरासमोरील पात्रातूनही नदीने पाणी वाहत येईल आणि आर्यांबा त्यात स्नान करू शकेल. त्यांच्या प्रार्थनेचा प्रभाव म्हणा, ऋतुबदलामुळे म्हणा किंवा दोन्ही गोष्टींचा परिणाम म्हणा, रात्रभर मुसळधार पाऊस पडला आणि दुसऱ्याच दिवशी पूर्णा नदी काठोकाठ भरून आपल्या संपूर्ण वैभवाने फुलून मोठ्या दौलाने त्यांच्या घरासमोरून वाहू लागली. दूरची नदी घरापर्यंत आणण्याचा हा मोठा चमत्कार घडून आला. निसर्गातील स्थिर भौतिक शक्तींना आध्यात्मिक शक्तीद्वारा गतिमान करण्याचाच हा प्रकार होता. कालडीतील सर्व रहिवासी आर्यांबेबरोबर शंकरांना आशीर्वाद देऊ लागले आणि त्यांची प्रशंसा करू लागले. आईची इच्छा आणि चिंता. 12-13 वर्षांचा अल्पवयीन मुलगा वेदांचे अध्ययन करतो, मनन करतो आणि इतरांना शिकवतोही. ही गोष्ट कुणाला चकित करणार नाही. त्याचबरोबर तो आपल्या आईचीही मनोभावे सेवा करीत असे. असे दिवस जात असताना एके दिवशी 2 वयोवृद्ध आणि ज्ञानवृद्ध ब्राह्मण शंकराकडे आले. आर्यांबा आणि शंकर यांनी त्यांना अत्यंत सन्मानाने आणि अगत्याने वागविले. ब्राह्मणांना त्या घरचे वातावरण अगदी वेगळे, असामान्य असे वाटले. शंकराच्या विद्वत्तेमुळे, नम्रतेमुळे ते अतिशय भारावून गेले. जगाच्या कल्याणासाठीच ईश्वराने अशा मुलाला असाधारण गुणसंपदा बहाल केली असावी याबद्दल त्यांची खात्री पटली. परत जाताना त्या वृद्ध ब्राह्मणांनी शंकराच्या मातोश्रींजवळ उद्गार काढले, तुझ्या पुत्राला दीर्घायुष्य लाभो. संघर्षमय आणि बिकट परिस्थितीतून जाणाऱ्या भारतवर्षात वैदिक परंपरेचा पाईक म्हणून त्यास कीर्ती लाभो आणि त्याद्वारा सर्व जगाचे कल्याण साधले जावो. आईचे हृदय याच गोष्टीसाठी आतुर झाले. तिनेही ब्राह्मणांची भविष्यवाणी खरी हो म्हणून ईश्वराची प्रार्थना केली. परंतु श्री विश्वेश्वराने शंकराच्या जन्मापूर्वीच स्वप्नात येऊन तिला सांगितले होते की तुझा पुत्र अल्पायुषी होईल, मात्र तो जगद्गुरू होईल. मग या 2 विरोधी गोष्टींचा मेळ कसा बसणार? आर्यांबेचा कधीकधी गोंधळ होई. जे परमेश्वराच्या मनात असेल तसेच होईल असे शेवटी तिने आपल्या मनाचे कसेबसे समाधान केले. आईची ही चिंता शंकराच्या ध्यानात आली. तो वारंवार आपल्या आईची समजूत घालण्याचा प्रयत्न करी. तो म्हणे, आई, जगातील सर्व गोष्टी नश्वर, क्षणभंगुर आहेत. हे अनेक प्रसंगांवरून आपल्या लक्षात येते. आपल्याला उपलब्ध असलेला सर्व वेळ जर आपण ईश्वर सेवेत घालविला तर त्यासारखे आपले दुसरे भाग्य नाही. निवृत्तीवादी शंकर. शंकराचे असामान्य जीवन घडविण्यामागे अज्ञात शक्तीचा हात होता यात जराही संदेह नाही. याचा पुरावा म्हणून एक प्रसंगाचा उल्लेख करता येईल. एके दिवशी शंकर पूर्णा नदीत स्नान करीत होते. एका सुसरीने त्यांचा पाय अचानक पकडला आणि ती त्यांना पाण्यात ओढू लागली. कोणी कितीही सामर्थ्यवान असला तरी सुसरीशी पाण्यात सामना देणे त्यास कठीण असते. शंकराची काय अवस्था झाली असेल त्याची आपण कल्पना करू शकतो. त्यांना वाटले की आता आपला अंत जवळ आला. त्यांनी जोराने आपल्या आईला हाक मारली. ती धावतच तेथे आली. शंकराने म्हटले, आई, मृत्यू वेगाने मला भेटण्यासाठी येत आहे. सुसरीच्या मगरमिठीतून सुटणे आता कठीण आहे. मला यातून एकच मार्ग दिसतो. मृत्यूपूर्वी मी संन्यास घ्यावा असे मला वाटते. मला तत्काळ संन्यास घेण्याची अनुमती दे. जीवनमुक्ती प्राप्त करण्याकरिता विद्यमान जीवनाचा त्याग करणे हा संन्यास घेण्याचा मतितार्थ आहे.
मगरीमुळे प्राप्त होणाऱ्या मृत्यूवर संन्यास घेण्याच्या निर्णयाने विजय मिळविणे शक्य होते. काहीही झाले तरी मुक्तीची श्रेष्ठ अवस्था त्यामुळे शंकराला प्राप्त होणार होती. जर तो वाचला असता तर त्यास मुक्त नवजीवन प्राप्त झाले असते आणि तो मृत्यू पावला असता तरीसुद्धा शरीरपतनानंतर त्याला संन्यासामुळे मुक्तीचा लाभ होणार होता. सुसरीने पाय पकडलेल्या आपल्या पुत्राची केविलवाणी अवस्था पाहून मातेचे वत्सल अंतःकरण द्रवले. ती गोंधळात पडली. जर तो जगला तर संन्यासाच्या स्वरूपात तरी डोळ्यासमोर राहील. तो फक्त जगला पाहिजे ही तिची इच्छा होती. ईश्वरावर दृढ विश्वास ठेवून शेवटी ती म्हणाली, सर्वेश्वराची जशी इच्छा असेल तसेच होऊ दे. ऐहिक जगाच्या बंधनातून शंकराची सुटका करावी अशी कदाचित त्या परमेश्वराचीच इच्छा असावी. ती सुसर या बंधनाचेच जणू प्रतीक होती. तिने शंकराचा पाय सोडून दिला आणि ती पाण्यात नाहीशी झाली. व्यवहारी जगाच्या दुःखसागरातूनही शंकराने अशीच वाट काढली आणि तो पार केला. केवळ आपल्या मनाच्या निश्चयाद्वारे ते संन्यासी बनले आणि त्यांनी नवजीवन प्राप्त केले. शंकराच्या संन्यास स्वीकारण्यामुळे मातेला साहजिकच दुःख झाले. या प्रसंगानंतर काही दिवसाने या बालसन्याशाने आपल्या जीवनाचे ध्येय मातेला सांगितले. कालडी गाव सोडून जाण्याची परवानगी त्यांनी मातेला मागितली. वास्तविक पाहता शंकर हा तिचा एकुलता एक पुत्र होता. शिवाय ईश्वराकडून तिला तो प्रसादरूपात प्राप्त झाला होता. तरीही ईश्वराची आणि मानवतेची सेवा करण्यासाठीच त्याचा जन्म झाला आहे हे तिला जाणवले. तिने त्याला भरघोस आशीर्वाद देऊन निरोप दिला. ती म्हणाली, माझ्या लाडक्या मुला, तुझी कीर्ती दिगंत हो. सर्व वडीलधाऱ्या मंडळींना आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांना शंकरांनी आपल्या आईची नीट काळजी घ्या म्हणून विनंती केली आणि ते जाण्यासाठी सिद्ध झाला. आईला दुःखावेग अनावर झाला. ती म्हणाली, शंकरा, मृत्यूपूर्वी पुन्हा मला एकदा तरी तुझे दर्शन होईल का? शंकराने उत्तर दिले, आई, तू काळजी करू नकोस. मृत्यूसमयी किंवा तुला गरज वाटेल तेव्हा माझी फक्त आठवण कर. मी जिथे कुठे असेल तेथून येऊन तुला अवश्य भेटेन. तुझ्या आयुष्याच्या अखेरीस मला तुझी उत्कृष्ट सेवा करण्याचे भाग्य लाभावे यासाठी मी ईश्वराची सतत प्रार्थना करीत राहीन. शंकराचा ईश्वरावर दृढ विश्वास होता. जातेसमयी शंकराने घरात श्रीकृष्णाच्या एका मूर्तीची प्रतिष्ठापना केली. आईला श्रीकृष्णाच्या भरवशावर सोडून शंकराने कालडी सोडले. असामान्य गुरुचा असामान्य चेला. आता शंकराच्या डोळ्यासमोर एकच ध्येय होते आणि ते म्हणजे गुरुचा शोध. ज्याला ब्रह्मसाक्षात्कार झालेला आहे अशीच व्यक्ती गुरु म्हणून लाभावी अशी शंकराची तीव्र इच्छा होती. ज्यांना असा अलौकिक शिष्य लाभला त्या गुरुचे भाग्य थोर. शंकर उत्तरेकडे वळले. काही काळाने ते नर्मदेच्या तीरावर येऊन पोहोचले. तेथे त्यांना श्री गोविंद भगवत्पाद भेटले. ते संपूर्ण समाधानाने भरून गेले. त्यांच्या साऱ्या अपेक्षा श्रम गोविंदांच्या केवळ दर्शनाने परिपूर्ण झाल्या. श्री गोविंद गुरु जेव्हा समाधीतून व्यावहारिक पातळीवर आले तेव्हा त्यांना काय दिसले? अत्यंत तेजस्वी चेहऱ्याचा एक किशोर संन्यासी त्यांच्यासमोर हात जोडून उभा होता. पारमार्थिक क्षेत्रात झालेली त्याची आंतरिक प्रगती त्या किशोराच्या मुखावर प्रतिबिंबित झाली होती. शंकरांनी गुरूंना स्वतःची ओळख करून दिली आणि शिष्य म्हणून आपल्याला मान्यता द्यावी अशी प्रार्थना केली. गोविंद योगी शंकराला पाहून त्यांच्या प्रथम दर्शनानेच अतिशय प्रसन्न झाले. ते कित्येक दिवसांपासून अशाच प्रकारच्या सुयोग्य व्यक्तीची शिष्य म्हणून प्रतीक्षा करीत होते. वेदांतातील गूढ रहस्ये शिष्याला शिकविणे यातच केवळ गुरुला आनंद नसतो. यापेक्षाही मोठा आनंद वेदांतातील सर्व तत्त्वज्ञान समर्थपणे पचवून प्रत्येक क्षणी ते आचरणात आणणारा, त्या ज्ञानाचे साक्षात प्रतीक बनलेला शिष्य जेव्हा गुरुला भेटतो तेव्हा त्यांना होत असतो. श्री शंकरांच्या रूपाने गोविंदांना असाच शिष्य भेटला होता. त्यामुळे त्यांना खूपच आनंद झाला. संन्यास मार्गाचा गुरुमंत्र गोविंदांकडून मिळाल्यानंतर शंकराने आपला विद्याभ्यास तन्मयतेने सुरू केला. वेदांत तत्त्वज्ञान पूर्णपणे जाणलेल्या शंकरासारख्या शिष्याला आध्यात्मिक योगाचे धडे देणे आता आवश्यक होते. क्षणात ऐहिक जीवनाला विसरून समाधीच्या शांत अवस्थेत पोहोचण्याचे सामर्थ्य असलेला गुरु आणि त्याच तोडीचा शिष्य, मग काय पाहायचे? भविष्यकाळात शंकरांना जे फार मोठे कार्य करावयाचे होते
त्याकरिता यौगिक सामर्थ्य प्राप्त करण्यासाठी ही सर्व तयारी होती. गोविंद भगवत्पादांनी ही अवस्था साक्षात अनुभवण्याचे सामर्थ्य शंकरांच्या अंगी प्राप्त करून दिले. जाणणे आणि अनुभवणे यात फारच फरक असतो. ज्या साधुसंतांना हा अनुभव प्राप्त झाला ते त्यास अनंताचा अनुभव असे नामाभिधान देतात. या अनुभवामुळे शंकरांचे व्यक्तिमत्व अधिकच संपन्न झाले. सर्व विश्व ब्रह्ममय असल्याची अनुभूती त्यांना प्राप्त झाली. त्यानंतर ही अनुभूती वेदांताच्या तत्त्वज्ञानाद्वारे लोकांपर्यंत पोहोचविण्याचे काम शिल्लक होते. ते कामही गुरूंनी शंकरावरच सोपविले. गुरूंनी शंकरास उपनिषदे, भगवद्गीता आणि ब्रह्मसूत्रे यावर भाष्ये लिहिण्यास सांगितली. ही भाष्ये आपल्या भारतीय संस्कृतीची आध्यात्मिक भांडारेच होत. गुरूंचा त्यांना आशीर्वाद होता. ते म्हणत, तू जी इच्छा करशील ती तुझ्या यौगिक सामर्थ्यामुळे परिपूर्ण होईल. श्री शंकरांनी नंतरचे आयुष्य वेदांताचा प्रचार व प्रसार करण्यात घालविले. धन्यवाद.